नमस्कार, मी चेतना विक्टरी DJCT चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशनमधनं यूट्यूब चॅनल कसं ऑपरेट करायचं आहे। मागच्या व्हिडिओत आपण पाहिलेलं यूट्यूब चॅनल कसा बनवतात, यूट्यूब चॅनलचे व्हिडिओ कसे अपलोड करतात, त्याचप्रमाणे ब्राउझरची सेटिंगही पाहिली। परंतु आज आपण एक नवीन सेटिंग पाहणार आहोत जी सर्वात सोपी आहे। ज्या वेळेला आपण व्हिडिओ अपलोड करतो आणि आपल्याला दिवसभर ज्या वेळेला व्हिडिओचं अपडेट बघायचं असतो त्यावेळेला आपल्याला प्रत्येक वेळेला ब्राउझरमध्ये जायची गरज नसणार आहे। हे ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुम्ही यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशनमधनं सारं एडिटिंग, थंबनेल तसंच सगळं ओव्हरव्ह्यू, तुमच्या यूट्यूब चॅनलचं पूर्ण ओव्हरव्ह्यू तुम्हाला ह्या ॲप्लिकेशनमधनं पाहता येणार आहे। तर नक्कीच आजचा व्हिडिओ हा खूप चांगला असणार आहे आणि तुम्हा सर्वांना खूप आवडणार आहे आणि खूप शिकायलाही भेटणार आहे। तर कुठेही व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहणे, लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईबचं बटन दाबायला कोणीही विसरू नये आणि बेल आयकॉनचं बटन आहे ते प्रत्येकाने दाबायचं आहे, जेणेकरून आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असतो ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचू शकतील। तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण पाहणे आणि आता आपण शिकूया यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यापासून ते अपडेट पूर्ण शिकूया। तर आज आपण पाहणार आहोत या व्हिडिओमध्ये यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशनची माहिती पाहणार आहोत। म्हणजे यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशन आपण कसं चालवायचं आहे, बरोबर। त्याकरिता आपल्याला प्ले स्टोअरला जायचं आहे। प्ले स्टोअरला गेल्यानंतर यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशन टाईप करायचं आहे, म्हणजे इथे, बरोबर। तर मी टाईप करते यूट्यूब स्टुडिओ। हे ॲप्लिकेशन टाईप केल्या खालती आपल्याला यूट्यूब स्टुडिओचं ॲप्लिकेशन दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर हे ॲप्लिकेशन तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचं आहे यूट्यूब स्टुडिओचं। माझ्याजवळ आहे म्हणून मी ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्हाला दाखवत नाही आहे। तर मी बॅक येते, बरोबर। माझ्याकडे हे ॲप्लिकेशन आहे, तर तुमच्याकडे अशा प्रकारचं यूट्यूब स्टुडिओचं ॲप्लिकेशन डाउनलोड होणार आहे। त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केलं तुम्हाला उजव्या साईडला तुमच्या चॅनलचा लोगो दिसणार आहे। तुम्हाला तुमच्या चॅनलचा काय दिसणार आहे, लोगो दिसणार आहे। त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुमच्या चॅनलचं नाव आणि लोगो दिसणार, त्याच्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे, बरोबर। क्लिक केल्यानंतर जेवढेही तुम्ही यूट्यूबवरती चॅनल बनवले असतील ते सर्व दिसणार आहे। त्यापैकी ज्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ अपलोड केला आहे आणि ज्याच्यावरती तुम्हाला एडिटिंग करायचं असेल त्या चॅनलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। तर सध्या मी एक चॅनल तुम्हाला उघडून दाखवत आहे। उघडल्यानंतर तुमच्या यूट्यूब स्टुडिओच्या ॲप्लिकेशनमध्ये पहिला हा पेज ओपन होईल। त्याच्यावरती तुम्हाला उजव्या साईडला तुमच्या चॅनलचा लोगो दिसेल, इथे तुमच्या चॅनलचं नाव दिसेल आणि सबस्क्रायबर दिसतील, बरोबर। हा पहिला पेज आपला दिसणार आहे। आता तुम्हाला डाव्या साईडला जे 3 डॉट्सचं ऑप्शन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ हे 5 ऑप्शन येतील: डॅशबोर्ड, व्हिडिओ, प्लेलिस्ट, कॉमेंट्स अँड ॲनालिस्ट। तर प्रत्येकाची माहिती आपण शॉर्टकटमध्ये पाहूया, बरोबर। तर पहिला ऑप्शन आहे डॅशबोर्ड, त्यावरती मी क्लिक करत आहे। क्लिक केल्यानंतर तुमच्याजवळ हा पहिला पेज दिसणार आहे। पहिला पेज दिसल्यानंतर तुमच्याजवळ बघा तुमच्या चॅनलचं नाव येणार आहे। सेकंड इथे दुसरा असणार आहे ॲनालिटिक्स, म्हणजे जेवढं तुम्ही 28 दिवसामध्ये तुमच्या चॅनलने काय परफॉर्मन्स केला आहे हे सारं ह्या पेजवरती पाहायला भेटणार आहे। नंतर खालचं ऑप्शन आहे जो लास्टचा व्हिडिओ असणार आहे तुमचा, म्हणजे लास्ट व्हिडिओ जो अपलोड केला असेल तो इथे त्याचा परफॉर्मन्स तुम्हाला दिसणार आहे। व्ह्यू, ॲव्हरेज, ड्युरेशन सर्व पाहायला भेटणार आहे। जर अजून खालती आल्यानंतर जेवढेही व्हिडिओ तुम्ही अपलोड केले असतील त्यातील 3 व्हिडिओ तुम्हाला ह्या पेजवरती पाहायला भेटणार आहेत, बरोबर। नंतर अजून खालती आल्यानंतर जेवढ्याही तुमच्या चॅनलवरती म्हणजे व्हिडिओवरती कॉमेंट्स आल्या असतील त्यापैकी 3 कॉमेंट्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे। हे झालं डॅशबोर्डची माहिती। परत 3 डॉट्सवरती येऊया। सेकंड ऑप्शन आहे व्हिडिओचं ऑप्शन आहे, ह्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर जेवढेही तुमच्या चॅनलवरती तुम्ही व्हिडिओ अपलोड केले असतील ते सारे व्हिडिओ तुम्हाला इथे पाहायला भेटणार आहे। उजव्या साईडला 3 डॉट्सचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला 2 ऑप्शन भेटतात: मोस्ट रिसेंट अँड मोस्ट व्ह्यू। म्हणजे ज्या व्हिडिओवरती जास्त मोस्ट रिसेंट म्हणजे स्टेप बाय स्टेप व्हिडिओ अपलोड केलेले, आणि मोस्ट व्ह्यू म्हणजे ज्या व्हिडिओवरती जास्त व्ह्यू आहे ते व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणार, बरोबर। तर आता आपण स्टेप बाय स्टेप येऊया।
एखादा व्हिडिओ समजा तर यूट्यूब ॲप्लिकेशनमधनं तुम्ही एक व्हिडिओ अपलोड केला, बरोबर. व्हिडिओ अपलोड केल्यानंतर आपण यूट्यूब ॲप्लिकेशनमधनं जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा त्यावरती फक्त टायटल आणि डिस्क्रिप्शनच ॲड करता येतं, बाकी काही नाही. आणि पब्लिक करतो आपण. बाकी एडिटिंग असते ते मागच्या व्हिडिओत मी तुम्हाला क्रोम ब्राउझरने क्रिएटिव्ह स्टुडिओमधनं कसं एडिट करायचं ते तुम्हाला दाखवलं. तसंच दुसरं ॲप्लिकेशन आहे यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशन. याच्यातूनही तुम्ही एडिटिंग करू शकतात. म्हणजे आता एखादा व्हिडिओ मी आज अपलोड केला, समजा हा व्हिडिओवरती मी क्लिक केला, फर्स्ट व्हिडिओवर क्लिक केलं. आता तुम्हाला टायटल, डिस्क्रिप्शन, थंबनेल लावायचं आहे, हे सर्व चेंजेस या ॲप्लिकेशनमधनं तुम्हाला करता येणार आहे. त्याकरिता तुम्हाला वरती पेन्सिलचं जे आयकॉन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, क्लिक केल्यानंतर खालती टायटलचं ऑप्शन येतं, नंतर डिस्क्रिप्शनचं ऑप्शन येतं, व्हिजिबिलिटीचं ऑप्शन येतं, अजून खालती आल्यानंतर टॅग्सचं ऑप्शन येतं. त्याच्यामध्ये तुम्ही टायटल चेंज करू शकता. म्हणजे टायटल समजा तुम्हाला काय बदलायचं असेल, काय चूक झाली असेल लिहिताना, तर हे टायटल बदलून तुम्हाला राईट साईडला सेव्हचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. जेही तुम्ही चेंजेस कराल, समजा तुम्ही ह्याच्यामध्ये डिस्क्रिप्शन पण ॲड करू शकतात, बरोबर. जेही चेंजेस कराल ते केल्यानंतर राईट साईडला जे सेव्हचं बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर टायटलचं झालं आणि डिस्क्रिप्शनची माहिती झाली. डिस्क्रिप्शनसाठी बघा तुम्हाला इथे ह्या ॲरोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे कुठलंही अजून डिस्क्रिप्शन ॲड करू शकतात. आणि बॅक यायचं, ह्या ॲरोवरती क्लिक करायचं, बॅक यायचं आणि इथे राईट साईडला जे सेव्हचं बटन आहे ह्याच्यावरती क्लिक करायचं. त्यावेळेला ते ब्ल्यू असतं, क्लिक केल्यानंतर ब्लॅक होऊन जातं, बरोबर. हे झालं डिस्क्रिप्शनची माहिती. खालती आहे पब्लिकचं ऑप्शन, पब्लिक व्हिजिबिलिटी. म्हणजे ह्याच्यावरती क्लिक केलं तुम्ही तर तुम्हाला कुठलाही ऑप्शन निवडता येतं. पब्लिक ठेवायचं आहे, अनलिस्टेड ठेवायचं आहे, प्रायव्हेट, शेड्यूल कसं ठेवायचं आहे तुमचा व्हिडिओ तर तुम्ही इथून ठरवू शकतात. आणि सेव्हचं बटनवरती क्लिक करायचं. हा झाला. नंतर खालती ऑप्शन येतं, टॅगचं ऑप्शन येतं. तुम्हाला समजा अजून व्हिडिओमध्ये तुमचे टॅग लावायचे असतील तर टॅगवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे टॅगही ॲड करू शकतात. आणि वरती सेव्हचं बटन आहे त्याच्यावरती क्लिक करायचं तर तुमचा टॅगही सेव्ह होणार. हे झालं टायटल, डिस्क्रिप्शनची माहिती झाली. आता तुम्हाला थंबनेल लावायचं असेल, थंबनेल लावण्याकरिता काय करायचं, वरती जे व्हिडिओवरती पेन्सिलचं आयकॉन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर चेंजचं ऑप्शन येतं त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्ही जो थंबनेल बनवला असेल तो ह्याच्यातून निवडायचा. निवडल्यानंतर त्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर ह्या 3 डॉट्सवर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बॅक यायचं, क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बॅक यायचं आणि वरती सिलेक्टचं ऑप्शन जे येतं त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुमचा थंबनेल हा सेव्ह होणार आहे. मी करून दाखवत नाही, फक्त सांगत आहे तुम्हाला, बरोबर. हे ऑप्शन आपले झाले बेसिक इन्फॉर्मेशनचे. म्हणजे बेसिक इन्फॉर्मेशन काय असतं व्हिडिओमध्ये ते सर्व पाहिलं. आता बाजूचं ऑप्शन आहे ॲडव्हान्स सेटिंग, याच्याबद्दल आपण शिकूया. ॲडव्हान्स सेटिंगवरती क्लिक केल्यानंतर ज्यावेळेला आपण व्हिडिओ अपलोड करतो यूट्यूब ॲप्लिकेशनमधनं त्यावेळेला त्यात एडिटिंग करायची असते, कॅटेगरी पाहिजे असते, बघा कॅटेगरी पाहिजे असते, लायसन कुठलं ठेवायचं, कॉमेंट्स अलाउ ठेवायचे की नाही, हे सारं इथे ह्या पेजवरती तुम्हाला ॲडव्हान्स सेटिंग करता येते व्हिडिओची. तर आपण मागे क्रोम ब्राउझरमधनं ही सेटिंग पाहिली, तर यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशनमधनंही ही सेटिंग सारी करता येते, बरोबर. तर फर्स्ट ऑप्शन आहे कॅटेगरी, बरोबर. तर कॅटेगरीवरती क्लिक केलं ना तुम्ही, कॅटेगरीवरती क्लिक केलं तर तुम्हाला बघा हे व्हिडिओ काय कुठली कॅटेगरी आहे तुमच्या व्हिडिओची हे तुम्ही चॉईस करू शकतात ह्या ॲप्लिकेशनमधनं. सध्या माझी पीपल अँड ब्लॉग्स आहे म्हणून मी हेच ठेवत आहे. आणि लायसन म्हणजे लायसन कुठलं निवडायचं आहे त्याकरिता तुम्हाला या ॲरोच्या बटनवरती क्लिक करायचं. लायसन तुम्हाला स्टँडर्ड ठेवायचं आहे की क्रिएटिव्ह कॉमन्स ठेवायचं आहे तुमच्यावरती डिपेंड आहे. त्याची माहिती मी मागच्या व्हिडिओत दिलेली आहे, बरोबर. नंतर अलाउ कॉमेंट्स. अलाउ कॉमेंट्स म्हणजे तुमचे जे व्हिडिओ आहे त्याच्याबद्दलचे जे कॉमेंट्स पब्लिक तुम्हाला लिहिणार ते कॉमेंट्स तुम्हाला चालतील की नाही. चालत असतील तर मी बघा ऑन ठेवलेला आहे, नको असतील तर ऑफ ठेवायचं आहे, बरोबर. हा ऑप्शन झालेला आहे. नंतर समजा एखादा व्हिडिओ तुम्ही अपलोड केलेला आहे आणि तुम्हाला जर डिलीट मारायचा असेल तर ह्या ॲडव्हान्स सेटिंगमधनंच एखादा जो व्हिडिओ असेल तो डिलीटही मारू शकता. त्या डिलीटच्या बटनवर क्लिक करून तुम्ही डिलीटही मारू शकता. तर मी बॅक येते. तर जो सेकंड ऑप्शन होता व्हिडिओची त्याची माहिती पूर्ण झालेली आहे, सॉरी. तर आता आपण थर्ड ऑप्शन पाहणार आहोत प्लेलिस्ट, बरोबर. प्लेलिस्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला प्लेलिस्ट पाहायला भेटणार आहोत. म्हणजे तुम्ही तुमच्या चॅनलवरतीचा प्लेलिस्ट बनवून ठेवल्या असतील तर काय करायचं, जी प्लेलिस्ट असेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला. क्लिक केल्यानंतर जसं आपण व्हिडिओची एडिटिंग केली तसं प्लेलिस्टमध्येही चेंजेस करू शकता. त्या पेन्सिलच्या आयकॉनवरती तुम्ही क्लिक करून जे चेंजेस करायचे ते तुम्ही प्लेलिस्टच्या ऑप्शनमध्ये जाऊन चेंज करू शकतात, बरोबर. तर मी परत पाठीमागे येत आहे.
पाठी आल्यानंतर परत 3 डॉट्सवरती क्लिक करणार आहे। क्लिक केल्यानंतर 4th ऑप्शन आहे कॉमेंट्सचा, बरोबर। कॉमेंट्सच्या ऑप्शनवरती आपण क्लिक करायचं आहे। कॉमेंट्सच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण आपल्या व्हिडिओवरती जेवढेही कॉमेंट्स आले असतील, जेवढे तुम्ही व्हिडिओ अपलोड केले असतील आणि त्याचे जेवढे कॉमेंट्स आले असतील ते सर्व या पेजवरती तुम्हाला दिसणार आहे। जेवढे कॉमेंट्स असतील ते सारे ह्या पेजवरती तुम्हाला पाहायला भेटणार आहेत बघा। आता समजा एखादा कॉमेंट्सचा तुम्हाला रिप्लाय द्यायचा असेल तर तुम्ही कसं देणार? जर समजा समोरच्या व्ह्यूअरला तुम्हाला कॉमेंट्सचा रिप्लाय द्यायचा आहे तर तुम्ही हा बॉक्सवरती, जो कॉमेंट्सचा बॉक्स आहे इथे हा बॉक्स आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आणि काही तुम्हाला जे लिहायचं आहे ते तुम्ही लिहू शकता। जसं मी लिहून दाखवते तुम्हाला थँक्यू म्हणून, आणि क्लिक करायचं ॲरोच्या बटनवरती तर तुमचा हा लोगोसहित तुमचं रिप्लाय तिथे समोरच्या व्ह्यूअरकडे पोहोचून जातो। नंतर बघा बाजूला अजून 3 डॉट्स ऑप्शन आहे, त्याच्यावरती जर तुम्ही क्लिक केलं ना तर क्लिक केल्यानंतर एखादा समजा बरेचसे कॉमेंट्स असे असतात ते घाणेरडेही असतात, ते चांगले नसतात कॉमेंट्स, जे बॅड कॉमेंट्स करतात त्यासाठी तुम्ही इथून 3 ऑप्शन असतात, रिमूव्ह करू शकतात, रिपोर्ट स्पॅम करू शकतात, हायडर युजर करू शकतात। या 3 ऑप्शन निवडून तुम्ही कॉमेंट्सवरती काही करू शकतात, रिॲक्ट करू शकतात, बरोबर। आणि वरती अजून एक ॲरोचं बटन आहे, तिथेही तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही पब्लिश, हेल्प फॉर रिव्ह्यू, लाईकली, स्पॅम असं कुठलाही ऑप्शन निवडू शकतात। मी परत आता पाठी येते, कॉमेंट्सबद्दल माहिती झालेली आहे। आता परत 3 डॉट्सवरती क्लिक करून आपली 5वी माहिती अनालिटिक्सबद्दल तर अनालिटिक्सच्या ऑप्शनवरती आता क्लिक करूया आपण। क्लिक केल्यानंतर आपल्या चॅनलवरती जेवढेही व्हिडिओ असणार आहेत त्या साऱ्या व्हिडिओचा परफॉर्मन्स तुम्हाला पाहायला भेटणार आहे। हा परफॉर्मन्स तुम्हाला 48 आवर्सचा पण पाहायला भेटू शकतो। हा बघा 48 आवर्स इथे लिहिलेला आहे, 28 डेजचा पण पाहू शकतो। आता समजा रिलेट टाईम व्ह्यूज आहे तर रिलेट टाईम व्ह्यूजवरती मी क्लिक केलं तर बघा म्हणजे तुमच्या चॅनलवरती, पूर्ण चॅनलवरती 48 आवर्समध्ये किती व्ह्यूज पडले आहेत हे पाहायला भेटणार आहेत। आता समजा तुम्हाला 7 दिवसाचे पाहायचे असतील तर तुम्हाला कितीही दिवसाचे पाहायचे असतील तर वरती जे ॲरोचं बटन आहे बघा, वरती जे ॲरोचं बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। क्लिक केल्यानंतर बघा इथे ऑप्शन आलेले आहेत 48 आवर्स, 7 डेज, 28 डेज, 90 डेज, अशा प्रकारचे ऑप्शन कितीही दिवसाचे तुम्हाला व्ह्यूज पाहू शकतात। आता मी 365 डेजवरती क्लिक करते तर बघा 365 डेजचे व्ह्यूज इथे तुम्हाला दिसत आहे। बॅक येत आहे, बॅक आल्यानंतर खालती रिलेट टाईम व्ह्यूज, लास्ट पब्लिक व्हिडिओज, म्हणजे लास्ट पब्लिक व्हिडिओजचे तुम्हाला व्ह्यूज पाहायला भेटणार आहेत, बरोबर। नंतर खालती अजून वॉच टाईम तुम्हाला ह्या पेजवरती पाहायला भेटणार आहे, व्ह्यू पाहायला भेटणार आहे। 28 डेजचे व्ह्यू किती असणार आहे, इथे 28 डेजचे व्ह्यू पाहायला भेटणार आहेत, बरोबर। नंतर खालती आल्यानंतर युअर एस्टिमेटेड रिव्हेन्यू, सबस्क्रायबर तुमचे किती आहेत ते पाहायला भेटणार आहे। त्याकरता सबस्क्रायबरवरती क्लिक केल्यानंतर लास्ट 28 डेजचे सबस्क्रायबर असतात। नंतर ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला जेवढ्या दिवसाचे पाहिजे ते सबस्क्रायबर तुम्ही पाहू शकतात। हे झालं आपलं ओव्हरव्ह्यूच माहिती। आता सेकंड ऑप्शन आहे रिव्हेन्यूची माहिती सध्या आपण पाहणार नाही आहोत, कारण रिव्हेन्यूची माहिती उपयोगी नाही आहे, कारण ती मॉनिटाईज चॅनल झाल्यानंतरच अर्निंग आपण पाहू शकतो। आता थर्ड ऑप्शन आहे डिस्कवरीचं ऑप्शन आपण पाहूया। डिस्कवरीवरती मी क्लिक करणार आहे। डिस्कवरीवरती क्लिक केल्यानंतर इम्प्रेशन दिसतं आपल्यासमोर। इम्प्रेशन हे लास्ट 28 डेजचं दिसत असतं, तर इथे 2385 जे दिसत आहे ते लास्ट 28 डेजमध्ये 2385 लोकांपर्यंत तुमचे व्हिडिओ पोहोचलेले आहेत हे दाखवत आहे। त्याच्यापैकी इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट म्हणजे काय असतं, म्हणजे इम्प्रेशन 28 डेजमध्ये 2385 लोकांपर्यंत तुमचे व्हिडिओ पोहोचले, परंतु त्यापैकी 3.1% लोकांनी हे व्हिडिओ पाहिलेले आहेत असं हे दाखवत आहे। असं डिस्कवरीमध्ये पाहता येतं, इम्प्रेशन पाहता येतं तुमच्या चॅनलचं। नंतर ट्रॅफिक सोर्स म्हणजे काय असतं, ज्या वेळेला आपण व्हिडिओ अपलोड करत असतो त्यावेळेला व्हिडिओ तुमचा कशात मार्फत, कुठल्या वेबसाईट, सोशल मीडिया मार्फत तुमचा व्हिडिओ हा व्हायरल होतो आहे हे पाहायला भेटतं। म्हणजे यूट्यूब सर्चने किती सर्च झाला आहे, यूट्यूब सर्चने, अदर यूट्यूब फीचर्सने, हे सारं ट्रॅफिक आपल्याला ह्या ऑप्शनने आपल्याला पाहायला मिळतं। म्हणजे आपल्या चॅनलवरती कुठून जास्त ट्रॅफिक येते, कुठून जास्त व्ह्यूज येतात, बरोबर। ही माहिती झाली ट्रॅफिक सोर्सची। नंतर खालती आल्यानंतर इथे पण आहे टॉप यूट्यूब सर्च टर्म, म्हणजे कुठले व्हिडिओ जास्त व्हायरल होत आहेत हे सारं इथे खालती टॉप व्हिडिओ सजेशन हे सारे ऑप्शन इथे दिलेले आहेत, ओके। नंतर दुसरा ऑप्शन आहे
ऑडियन्स बघा, इथे ऑडियन्सचं ऑप्शन आहे, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या वेळेला आपण व्हिडिओ अपलोड करतो तेव्हा तुमचे व्हिडिओ जास्त कोण पाहतं, माणसं पाहतात, बायका पाहतात, प्लस त्यांचं एज पण दिसून येतं, किती एजची व्यक्ती तुमचे व्हिडिओ जास्त पाहत आहेत. हे सारं या व्हिडिओमधनं या ऑडियन्सच्या ऑप्शनमधनं तुम्ही पाहू शकतात. बघा, जेंडर, एज, नंतर टॉप कंट्रीज कुठली आहे, इंडियामध्ये हे व्हिडिओ चालत आहेत की बाहेरगावी चालत आहेत, हे सारं ह्या पेजवरती तुम्हाला पाहता येऊ शकतात. म्हणजे तुमचे व्हिडिओ कुठे चालून राहिलेत ऑडियन्सच्या पेजमध्ये दिसणार आहेत. नंतर दुसरं ऑप्शन इंटरॅक्टिव्ह कंटेंट आहे, ते आपल्याला सध्या पाहायचं नाही आहे म्हणून बॅक येत आहे. हा ऑप्शन आपला झालेला आहे, ॲनालिस्टचा पूर्ण झालेला आहे, बरोबर झालेला आहे. तर आता अजून बघा, ॲनालिक्समध्ये तर आपण पाहिलं पूर्ण चॅनलचं ॲनालिक्स पाहिलं. आता तुम्हाला एखाद्या व्हिडिओचंच ॲनालिक्स पाहायचं असेल तर समोरच्या ह्या पेजवरती आपल्याला यायचं आहे. फर्स्ट पेज जो असतो ना त्या पेजवरती आल्यानंतर व्हिडिओच्या खालती बघा, व्हिडिओच्या खालती व्ह्यू मोरचं ऑप्शन आहे. या व्ह्यू मोरच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. प्रत्येक व्हिडिओची ॲनालिक्स पण तुम्ही पाहू शकता. तेव्हा व्हिडिओ एखाद्या कुठल्याही व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर बघा, क्लिक केल्यानंतर खालती असं यायचं आहे, तेव्हा गो टू व्हिडिओ अनालिक्स म्हणून दिसतं, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जेवढे व्हिडिओ अपलोड केले असतील त्या प्रत्येक व्हिडिओचे तुम्हाला व्ह्यूज, वॉच टाईम, सबस्क्रायबर सारं तुम्हाला ह्या पेजवरती पाहायला भेटणार आहे. बघा, मी खालीवर करून लाईक्स, म्हणजे लाईक्स किती लोकांनी केलं हेही पाहायला भेटणार आहे. ट्रॅफिक कुठून येतं तेही पाहायला भेटणार आहे. नंतर व्ह्यूज, हे सर्व पाहायला ह्या पेजवरती तुम्हाला भेटणार आहे. रिव्हेन्यू, डिस्कवरी, ऑडियन्स, हे सारं ह्या पेजवरती वगैरेही पाहायला भेटणार आहे. तर मी बॅक येते आहे, म्हणजे प्रत्येक व्हिडिओमधनंही तुम्ही अनालिसिस पाहू शकतात, बरोबर. नंतर हा फर्स्ट पेजवरती आल्यानंतर बघा, हा जो हे आहे, मगाशी मी तुम्हाला हा पेज दाखवला, तर त्यावेळेला तुम्ही हा व्ह्यू मोरच्या ऑप्शनवरती क्लिक केलं ना, तर इथूनही तुम्ही पूर्ण रिव्हेन्यू म्हणजे किती अनालिसिस झालेलं आहे हे सारं पाहू शकतात, बरोबर. तर माझ्या मते ह्या यूट्यूब स्टुडिओ ॲप्लिकेशनची सर्व माहिती तुम्हाला कळाली असेल. काही न कळाल्यास मला तुम्ही सांगावे, कॉमेंट्स करून नक्की कळवा तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. नेक्स्ट व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेल. प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचू शकेल. बाय, मी चेतना.